करंट इलेक्ट्रिसिटी मधला आपण गॅलोनोमीटर नंतरचा आर्टिकल पाहतोय. Galvanometer is a device is used to measure the weak current. गॅलोनोमीटरचा उपयोग काय? वीक करंट, कमीत कमी छोटा असा करंट असेल तर ते मेजरमेंट करण्यासाठी गॅलोनोमीटरचा उपयोग होतो. आता गॅलोनोमीटर इज अ डायग्राम ऑफ द गॅलोनोमीटर. This galvanometer it consists a rectangular coil. It's a rectangular coil. Consider the PQRS coil, PQRS, a rectangular coil on the iron core C, fixed on iron core C, and this rectangular coil fixed inside the horseshoe type permanent magnets. Horseshoe type permanent magnet, north and south. It's the horseshoe type permanent magnet. घोड्याचे टाप असतात ना, अशा खाली गोल असतात. अशा पद्धतीने हा मॅग्नेट आहे आणि ह्या मॅग्नेट मध्ये काय आहे? रेक्टँग्युलर कॉइल फिक्स केलेली आहे. अल्युमिनियम पॉइंटर, हा अल्युमिनियम पॉइंटर आहे. कुठे जोडलाय तो? या रेक्टँग्युलर कॉइलला जोडलेला आहे. आणि इथे स्केल, गॅल्व्हनोमीटरचं स्केल, याच्यावरती आपल्याला काय येणार आहे? हा करंट किती मेजर झालेला आहे याच्यावरती आपल्याला समजणार आहे. अँग्युलर स्केल. या कॉइल मध्ये करंट पास झाल्यानंतर इट पास द करंट थ्रू दिस कॉइल. कॉइल रोटेट्स अलॉंग द आयर्न कोर सी आणि रोटेट झाल्यानंतर अल्युमिनियम पॉइंटर काय होतो? याच्यावरती रोटेट होतोय. इफ वी पास द लार्ज करंट, द रोटेशन ऑफ द कॉइल इज लार्ज. अल्युमिनियम पॉइंटर शोज लार्ज डिफ्लेक्शन. म्हणजे अल्युमिनियम पॉइंटर सुद्धा काय होतं? याच्यामध्ये लार्ज डिफ्लेक्शन दाखवतो. याच्यामध्ये द डिफ्लेक्शन ऑफ द कॉइल कॅन बी रीड विथ द हेल्प ऑफ पॉइंटर अटॅच्ड टू इट्स पोझिशन ऑफ द पॉइंटर. On the scale provided indicates the current passing through the galvanometer or the potential difference across it. Again, galvanometer is used. अजून galvanometer काय उपयोग होतो याचा? Galvanometer is used to measure the potential difference and current in ammeter and voltmeter. आपल्याला गॅल्व्हनोमीटरचं काय तयार करू शकतो? अॅमीटर पण करता येईल आणि व्होल्टमीटर पण करता येईल. थोडीशी त्याच्यामध्ये काय करावं लागतील? आपल्याला मॉडिफिकेशन करावं लागतील याच्यामध्ये. म्हणजे गॅल्व्हनोमीटर कॅन बी युज्ड ॲज अन अॅमीटर ऑर व्होल्टमीटर विथ सुटेबल मॉडिफिकेशन्स. द गॅल्व्हनोमीटर कॉइल हॅज मॉडरेट resistance about 100 ohm and the galvanometer itself has a small current carrying capacity about 1 मिलीअँपिअर. म्हणजे आपण याला थोडंसं गॅल्व्हनोमीटरला जर मॉडिफिकेशन केलं तर आपण काय करू शकतो? याचा अॅमीटर तयार करू शकतो आणि व्होल्टमीटर पण तयार करू शकतो. असं 30 सेकंद चालू केलं बोलायला चालू केली चालू. आता गॅल्व्हनोमीटरचा आपण काय करतोय? अॅमीटर बनवतोय. अॅमीटर सुद्धा कशासाठी? करंट मेजरमेंट करण्यासाठी. गॅल्व्हनोमीटरला काही लिमिटेशन्स आहे. आपण काय म्हटले त्याच्यावरती? व्हेरी स्मॉल करंट आपण त्याच्यावरती मेजर करू शकतो. परंतु अॅमीटर असं आहे की आपण डिझाईन करणार आहे. करंट किती मोजायचा आहे ते आपण डिझाईन करणार आहे त्याच्यामध्ये. गॅल्व्हनोमीटर इज युज्ड इन अॅमीटर. नाउ in case of the galvanometer has some resistance. Its introduction in the circuit is increases and total resistance of the circuit reduces. टोटल रेजिस्टन्स काय होतो? रिड्यूस होतो याच्यामध्ये. नाउ इन गॅल्व्हनोमीटर, द गॅल्व्हनोमीटर फॉर व्हेरी स्मॉल करंट पास थ्रू द गॅल्व्हनोमीटर it gives the full scale deflection. If we pass the very small current, there are some drawbacks. It gives full scale deflection for very small currents. Next, if we pass the
large current through this galvanometer, when the coil of the galvanometer sometimes delicates. All these drawbacks can be removed in case of the ammeter. म्हणजे काय होतं याच्यामध्ये की हे जे ड्रॉबॅक्स आहेत, आपल्याला कमी करंट गॅल्व्हनोमीटर मेजर करतो, आपल्याला लार्ज करंट मेजर करायचं म्हटल्यानंतर आपण लार्ज करंट पास केल्यानंतर काय होईल, त्याची कॉईल डॅमेज होईल. मग हे ड्रॉबॅक जर रिमूव्ह करायचे असेल तर आपल्याला काय आहे, वन रेजिस्टन्स इज कनेक्टेड टू द पॅरलल. कशाला पॅरलल टाकायचा आहे, गॅल्व्हनोमीटरला एक रेजिस्टन्स पॅरलल टाकायचा आहे. याला आपण शंट रेजिस्टन्स म्हणतोय. Means what do you mean by shunt resistance? Shunt resistance means moving coil galvanometer is converted into an ammeter by connecting low resistance in parallel with the galvanometer, which effectively reduces the resistance of the galvanometer. The low resistance connected in parallel is called as the low resistance. Connected in parallel is called as the shunt resistance. याला काय म्हणतो आपण, शंट रेजिस्टन्स म्हणतो याच्यामध्ये. नाउ गॅल्व्हनोमीटर means it effective current capacity must be increased to the desired high value. Its effective resistance must be decreased. The finite resistance of the galvanometer when connected in series decreases the current through the resistance R, which is actually to measure. In ideal case, an ammeter should have zero resistance. It must be protected from the possible damage which are likely due to the passage of an excess electric current to be passed. म्हणजे काय होईल याच्यामध्ये, I be the current passing through the, आता इथे आपण काय I current passing through the this branch. आता इथे होईल काय होईल, आता किरचॉफ्स प्रमाण लॉ प्रमाण याच्यामधून पास होणारा करंट काय असणार आहे, आयची. इकडे काय असणार आहे, आय एस. गॅल्व्हनोमीटर मधून पास होणारा आयजी आणि इथनं पास होणारा काय, हे शंट रेजिस्टन्स एस नाव दिलंय आपण त्याला. याच्यामधनं पास होणारा काय असणार आहे, आय एस असणार आहे. अकॉर्डिंग टू किरचॉफ्स लॉ मीन्स आय इज इक्वल टू काय लागत आहे, आय जी प्लस आय एस. IG plus IS. Equation number first. IS is equal to I minus IG. IS is equal to I minus IG. Now potential difference across galvanometer is equal to potential difference across shunt resistance. Potential difference across galvanometer is equal to potential difference across shunt resistance. Potential difference across G is equal to potential difference across S. What is potential difference across galvanometer? Potential difference across galvanometer is Ig into G. काय लिहिले, Ig into G. Ig into G is equal to Is into S. Is into S. Equal to Ig into G is equal to S into IS. IS ची व्हॅल्यू टाकून देऊ. काय IS is equal to I minus IG. S into I minus IG. And therefore S is equal to IG into G upon I minus Ig, or S is equal to Ig upon I minus Ig into G.
म्हणजे काय काढला आपण हा शंट रेजिस्टन्स कितीचा टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला करंट किती मेजर करायचा आहे. आयजी मीन्स करंट फ्लोइंग थ्रू द गॅल्व्हनोमीटर मधून वाहणारा करंट. आय म्हणजे आपल्याला कितीचा बनवायचा आहे, अमीटर कितीचा बनवायचा आहे, 1 एंपियरचा बनवायचा का 5 एंपियरचा बनवायचा का 2 एंपियरचा बनवायचा, म्हणजे काय असेल तो आय. आणि जी म्हणजे काय गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स. याच्यावरून आपण काय करू शकतो, हा एस शंट रेजिस्टन्स किती व्हॅल्यूचा टाकला म्हटल्यानंतर आपल्याला तो अमीटर तयार करता येईल. म्हणजे गॅल्व्हनोमीटरचा फर्स्ट यूज काय झाला, हा अमीटर. म्हणजे आता आपण गॅल्व्हनोमीटरचे काय झाले ड्रॉबॅक्स रिमूव्ह केले आणि अमीटर वरती आपल्याला पाहिजे तसा आपण करंट मेजर करू शकतो. म्हणजे S is equal to Ig upon I minus Ig into G. It's a very important formula. And question asked many times. Explain how a moving coil galvanometer can be converted into an ammeter. Derive necessary formula. म्हणजे अशा पद्धतीने बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारला जातो त्याच्यावरती. If the current I is n times Ig, हा I करंट जो आहे हा n टाइम्स Ig इतका असेल, तर I is equal to n into Ig. I is equal to n into Ig. आणि आपण आता फॉर्म्युला काय काढला होता, S is equal to Ig upon I minus Ig into G. I ची व्हॅल्यू टाकून देऊ. S is equal to Ig upon Nig minus Ig into G. और S is equal to Ig 1 upon n minus 1 into G. Second, also if Is be the current through the shunt resistance. शंट रेजिस्टन्स मधून कोणता करंट फ्लो होतोय, Is करंट फ्लो होतोय. द रिमेनिंग करंट, आता रिमेनिंग म्हणजे इकडे Is जातोय, म्हणजे रिमेनिंग राहिलेला किती राहिला आता, मग याच्या अक्रॉस किती असणार आहे, तो G च्या अक्रॉस किती असणार आहे, I minus Is. I minus Is म्हणजे तो कशाला असणार आहे, G ला असणार आहे. मीन्स I minus Is will flow through the galvanometer. मग आता काय याच्यामध्ये G into I minus Is is equal to Is into S. Is into S. Gi minus Gis is equal to Is into S. हे मल्टिप्लिकेशन केलंय. Gi minus Gis is equal to Is into S. Gi is equal to Is into S plus Gis. काय आलं आहे, Gi हा इकडे गेलो प्लस होईल त्याच्यामध्ये, Is into S plus Gis. और Gi is equal to Is ब्रॅकेट मध्ये काय राहता, S plus G. Gi is equal to Is into S plus G and Is upon I, G upon S plus
G इज इक्वल टू IS अपॉन I. काय फॉर्म्युला आपल्याला तो IS अपॉन I is equal to G upon S plus G. आता आपण पहिल्यांदा काय बनवलंय ॲमीटर बनवला फॉर मेजरमेंट ऑफ द करंट्स. गॅल्व्हनोमीटर मधले ड्रॉबॅक्स रिमूव्ह केले. कसे रिमूव्ह केले? एक शंट रेजिस्टन्स टाकला आणि ॲमीटर तयार केला. आता काय करणार आहे आपण व्होल्टमीटर तयार करतोय. मीन्स व्होल्टमीटर one resistance is connected in series combination to the galvanometer. म्हणजे तिथे एक रेजिस्टन्स पॅरलल मध्ये टाकला आणि एक इथे कसा टाकलेला आहे सिरीज मध्ये टाकलेला आहे आणि सिरीज मध्ये टाकल्यामुळे काय तयार झालं व्होल्टमीटर तयार झालं. याच्यामध्ये द मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर टू डिझाइन in the measure the potential difference across two points of an electric circuit called voltmeter. आणि याच्यावरती काय आहे बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो काय एक्सप्लेन हाऊ द मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर कन्व्हर्टेड इनटू व्होल्टमीटर. म्हणजे व्होल्टमीटर मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटरचं व्होल्टमीटर मध्ये कसं रूपांतर करता येईल त्याचा फॉर्म्युला काय आहे याच्यामध्ये. The resistance of galvanometer coil is small. Galvanometer coil चा resistance कसा असतो? Small resistance असतो. Some current flows through the galvanometer. The potential difference across the 2 points is lower, and this load value is measured by the galvanometer. Means in case of the small potential difference gives the full scale deflection. काय होतं याच्यामध्ये? Full scale deflection येतं small potential difference ला. आणि मग स्मॉल पोटेन्शियल डिफरन्सला फुल स्केल डिफ्लेक्शन आल्यानंतर आपण मेजर करू शकतो का? लार्ज नाही मेजर करू शकतो. इफ वी पास द लार्ज करंट द कॉइल सम टाइम डिलिकेट्स. म्हणजे काय होईल त्याची कॉइल डिलिकेट होण्याची शक्यता असते, ती खराब होण्याची शक्यता असते. म्हणजे जसं ॲमीटर मध्ये सुद्धा काही ड्रॉबॅक्स आहेत तिथं आपण रिमूव्ह केले तसे इथे गॅल्व्हनोमीटरचे हे ड्रॉबॅक्स रिमूव्ह करून आपल्याला काय करणार आहे व्होल्टमीटर तयार करतोय आपण. Means all these drawbacks can be removed. Its voltage measuring capacity must be increased to the desired higher value. Second, its effective resistance must be increased. And last, it must be protected from the possible damage which are likely due to excess applied potential difference. म्हणजे आपल्याला हे ड्रॉबॅक्स रिमूव्ह केव्हा होतील? हा रेजिस्टन्स सिरीज मध्ये टाकल्यानंतर. मग आता पाहायच्या मध्ये IG be the current flowing through the galvanometer. Again IG be the current flowing through the resistance R. असं नाही होणार इथं IR. म्हणजे सिरीज मध्ये असल्यामुळे इथं IG फ्लो होईल. इथे सुद्धा काय असणार आहे IG असणार आहे करंट त्याच्यामध्ये. Galvanometer shows full scale deflection when current IG flows through it. Let V be the potential difference to measure and R be the higher value of the resistance. Therefore, V means potential difference across V1 and V2. Means V is equal to total potential. V is equal to V1 plus V2. V is equal to V1 plus V2. आता V1 काय झाला याच्या अक्रॉसचं झालं V1 आणि याच्या अक्रॉसचं काय झालं V2 झालं. मग याच्या अक्रॉस किती असणार आहे V is equal to IG into G. IG into G आणि प्लस V2 याच्या अक्रॉस किती असणार आहे IG into R. V is equal to IG into G plus IG into R. और V is equal to IG into G plus R. IG काय निघाला इथे कॉमन निघाला याच्यामध्ये. मग इथे एक फॉर्म्युला तयार होतो पहा IG is equal to V upon G plus R. IG is equal to V upon G plus R. और हे इक्वेशन वरून काय लिहिता या
इक्वेशन वरनं R इज इक्वल टू V अपॉन IG. R इज इक्वल टू V अपॉन IG आणि मायनस G. R इज इक्वल टू V अपॉन IG इंटू मायनस G. म्हणजे आपण हा जो रेजिस्टन्स आहे हा सिरीज मधला, आपल्याला व्होल्टमीटर कितीचं बनवायचं आहे, किती व्होल्टेज मेजर करायचं आहे आपल्याला, तर ते व्होल्टेज मेजर करण्यासाठी आपण कशाचा, या रेजिस्टन्स कितीचा टाकावा लागेल आपल्याला हे आपण काढू शकतो. व्ही म्हणजे काय, पोटेन्शियल, किती व्होल्टेज मोजायचं आहे आपल्याला. IG म्हणजे गॅल्व्हनोमीटर मधून फ्लो होणारा करंट, आणि G म्हणजे काय, गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स. यावरून आपण काय करू शकतो, व्होल्टमीटर बनवू शकतो. म्हणजे मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर कॅन बी कन्व्हर्टेड इनटू अॅमीटर अँड व्होल्टमीटर. म्हणजे अॅमीटर पण तयार करू शकतो त्याचा आणि व्होल्टमीटर पण तयार करू शकतो.